नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा। मी गव्हाच्या पिठाची नमकीन बनवते आहे। त्यासाठी साहित्य दाखवते। पीठ घेतलंय गव्हाचं। हा बाउल आहे ना, हे 3 बाउल घेतले आहेत आणि त्याच्यासाठी हे अर्धी वाटी घी घेतलाय। याच्यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। काली मिरी पावडर आहे अर्धा चमचा। हा ओवा आहे अर्धा चमचा। आता हे सर्व आहे ना पहिले मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पाणी टाकून गोळा करायचा चपातीच्या पिठासारखा। हे आपण असे करून ठेवले ना तर मुलांना टिफिन मध्ये पण द्यायला बरे सकाळचे। सर्व साहित्य मिक्स केलाय घी वगैरे टाकून। आता अशी मोठला वल्ली पाहिजे, असं घी लागला पाहिजे। मी घी टाकला, तुम्ही अर्धा वाटी तेल टाकला ना तरी पण चालेल, चांगले होतात। आता हे पाणी टाकून आहे ना गोळा बनवायचा आहे। थोडं थोडं पाणी टाकायचं। असं एकदम कडक पीठ मळायचं जरा, म्हणजे जास्त पाणी नाही टाकायचं। आणि याला बघा असे चांगले लेअर येतात। मग नंतर आपण एकदम दाबून पाणी टाकून मळला ना की त्याला लेअर येत नाही, म्हणजे खुसखुशीत होत नाही। आता हे 10 मिनिटासाठी झाकून ठेवते आणि तुम्हाला नंतर दाखवते। पीठ झाकून ठेवला होता, बघूया कसं झालंय। मस्त छान झालंय। आता हे चांगलं मळून घ्यायचं। आता याचे आहे ना 4 गोळे करायचे। 4 गोळे केले आहे, तोपर्यंत हे झाकून ठेवते आणि याची पोळी लाटते। हे पीठ आहे ना एकदम जोर लावून मळून नाही ठेवायचं, हलकंच मळायचं। एकदम चपातीसारखी लाटली आहे, पण एकदम पातळ नाही, चपातीसारखी अशी जाड लाटली आहे। आता हे आपल्याला आहे ना कोणता आकार द्यायचा आहे ना तो आपण द्यायचा मनाने। मी अशीच कापून काढते बघा। आपल्याला कसं नाश्त्याला वगैरे चहा बरोबर खायचं असेल तर त्याच्यासाठी। हे असं का करायचं, टोचायचं त्याला, की फुगायला नाही पाहिजे। त्याचं एका बाजूला सर्व टोचून घेतलंय। आता परत हे उलटं करायचं आणि उलटी बाजू पण अशी टोचून घ्यायची, कारण ते आहे ना तेलात टाकल्यावर फुलले नाही पाहिजे। फुलले की नाही तेलात टाकल्यावर मग ते नरम पडणार। आणि ही वस्तू कशी आहे माहितीये का, ही खुसखुशीत राहिली पाहिजे, कुरकुरीत एकदम कडक। असे कापून घेतले, त्रिकोणी करून घेतले आणि ते टोचून पण घेतलंय चांगलं। आता मी तुम्हाला तळून फ्राय करून दाखवते। गॅस पेटवलाय, तेल पण ठेवलंय तापायला। तेल तापलं काय आपण बघूया, जरासं पीठ टाकून। तेल तापलंय। आता थोडा गॅस आहे ना मीडियम करते, आणि कारण काय माहितीये मीडियम गॅसवरच त्याला भाजायचं आहे। हे कसे आरामात भाजायला लागतात। ते हळूहळू आहे ना वरती येतात, मग ते बघा असे, मग ते भाजले की वरती येतात। तेल तापलं असेल ना तर आपण गॅस आहे ना बारीक करायचा, तेल थोडा थंड करून घ्यायचा। असे वरती आले ना मग आपण फिरवायचे आणि चांगले लगेच नाही काढायचे, कडक होईपर्यंत ठेवायचे, कलर चेंज होईपर्यंत। हे असे तेलाला बघा बुडबुड येत आहेत ना, म्हणजे ते आपले पोळे आहेत ना हे भाजतात आहेत। जेव्हा हे बुडबुडे जातील ना, हे बबल्स बोलतात याला, हे असे जातील ना तेव्हा आपले हे भाजले समजायचे। एकदम मस्त छान कलर पण आलाय बघा, चांगले भाजले आणि झारेला आहे ना कडक कडक लागतात। कलर पण एकदम छान आलाय, एकदम मस्त झाले आहेत। आता हे काढते आणि असे सर्व आहे ना तळून काढते आणि तुम्हाला दाखवते। सर्व आपले नमकीन एकदम छान तळून झाले। आता त्याच्यावरती आपण आपल्याला पाहिजे ना तर आपण अशी पिठी साखर आहे ना त्याच्यावरती थोडी थोडी अशी टाकू शकता, गरम गरम असल्यावर। आपण पिठी साखर नाही टाकली तरी चालेल, आपले नमकीन आहे ना आपण असंच खायचं। छान झाले आणि एकदम बिस्किट सारखा कलर आलाय आणि दिसायला पण सुंदर झाले। असे तुम्ही पण बनवा।